अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एक चित्र समोर आलं आणि सिंधुदुर्गचं राजकारण सुखावलं. मागचे काही दिवस जे होऊ नये म्हणून प्रयत्न केले गेले त्या शिवसेनेच्या लोकल नेत्यांना आज नागपुरातून चपराक बसवली गेली आहे. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना नेते आमदार निलेश राणे यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी आम्हाला 2 तारीख पर्यंत युती टिकवायची आहे असं सांगत त्यांना प्रत्युत्तर दिलं होतं. मात्र निवडणुकीची रणधुमाळी संपताच रवींद्र चव्हाण यांनी आता आपापसातले मतभेद दूर ठेवावेत असं आवाहन केलं होतं. या दरम्यान आज विधान भवन परिसरात शिवसेनेचे आमदार निलेश राणे आणि भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण आमने सामने आले. यावेळी दोघांनी एकमेकांची गळाभेट घेतल्यानं अनेकांच्या भुवया आता उंचावल्या. एकमेकांची गळाभेट घेत त्यांनी आपल्यातील वाद आता संपुष्टात आल्याचं दर्शवलं. यात आमदार निलेश राणे यांचा कौतुक आहेच, पण हे चित्र मात्र सिंधुदुर्ग सहित महाराष्ट्राचं बॉलिवूड सुखावणार आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या बॉलिवूडमध्ये स्वागत करतो. खरं तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातील जुनाट पण मजेशीर परंपरा आहे. वरचे नेते निवडणूक संपताच मतभेद विसरून पुढे जाऊ म्हणतात आणि ज्यांना घरात समर्थकांमध्ये भांडणं लावायची असतात ते मात्र व्हॉट्सअपवर एकमेकांना शिव्या देत आणि आपण किती मोठे नेते आहोत, आपण किती निष्ठावान कार्यकर्ते आहोत हे सिद्ध करत एका मोठ्या राजकारणाच्या बैलगाड्या खालचे आपण किती क्षुल्लक श्वान आहोत हे सिद्ध करण्यात आपला वेळ खर्च करताना पाहायला मिळतात. या गळाभेटीनं एक मोठा धडा पुन्हा पुढे आलाय. राजकारण आणि निवडणुकातील चाली ओळखायला तुम्ही साहेबाच्या मागे डायरी घेऊन उभे राहिला आणि स्वतःला भाई समजला किंवा खोट्या नाट्या प्रकरणात पोलिसी कारवाई केला म्हणजे तुम्हाला राजकारण कळतं अशातला भाग नाहीये हो. आता आम्ही प्रश्न विचारणार. सिंधुदुर्गात महायुतीत मिठाचा खडा टाकला तुम्ही. हे सूत्रधार कोणाच्या किती जवळचे आहेत हे सगळ्या सिंधुदुर्गाला माहिती आहे. कणकवलीतही घाण करणारे तेच, मालवण भरभटवणारे हेच आणि सावंतवाडीतही चिखल उड्या मारणारे तेच. होय, आज आम्ही बोलणार. नशीब समजा सिंधुदुर्ग ज्यांच्या नावानं कुजबुजतोय त्यांची थेट नावं आम्ही घेत नाहीये. मागच्या 15 दिवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यानं काय काय नाही पाहिलं हो. अलीकडच्या निवडणुकीत भाजपा कार्यकर्त्यांवर कॅश फॉर व्होट प्रकरणाची छाया पडली. काहींना पकडलं गेलं, गोंधळ उडाला. शिवसेना महायुती सत्तेत असूनही स्थानिक पातळीवरील काड्या आणि स्वार्थी राजकारणामुळे युतीची प्रतिमा मलिन झाली आहे हे सत्य नाकारता येत नाही. शेवटी महायुतीतील मोठ्या नेत्यांना हस्तक्षेप करावा लागला. पण आज दोन्ही नेते मिठी मारून हसत उभे असताना संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. यातून खालील पातळीवरील स्वार्थी नेत्यांचा आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांचा पर्दाफाश मात्र ठळक दिसून आलाय. स्थानिक नेत्यांची लाजिरवाणी भूमिका आज सगळ्यांना कळून चुकली. महायुती म्हणजे राज्य आणि केंद्रातील मोठ्या पक्षांचं सामर्थ्य एकत्र येण्याची संधी आहे. पण सिंधुदुर्गात काही नेते आपल्या खुर्चीसाठी, गटासाठी आणि वैयक्तिक द्वेषासाठी संपूर्ण युतीला बदनाम करत होते. विकास प्रकल्पांना खो घालणं, एकमेकांचे कार्यकर्ते टार्गेट करणं, विरोधक नव्हे तर मित्र पक्षावरच निखारे टाकणं, सत्ताधारी असूनही पराभवाचे संकेत निर्माण करणं हे सगळे करणारे नेते कोण? आता जेव्हा सर्वोच्च पातळीवरचे नेते एकमेकांना सामोरे येऊन सर्व मतभेद विसरतात तेव्हा स्थानिक पातळीवर महायुतीचा बट्टा बसवणाऱ्यांची भूमिका उघड होते. राजकारणात भावना नव्हे तर रणनीती चालते. ही गोष्ट कोकणशाहीला कळते, सिंधुदुर्ग जिल्ह्याला कळते, पण काही नेते आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांना का कळत नाहीये? निवडणुकीत तापलेली भाषण, आरोप, टीका हे सर्व निवडणुकीच्या धुरळ्यासह शांत होत. परंतु उथळ कार्यकर्ते अजूनही कोण कोणाचा शत्रू, कोणी कोणाला फसवलं, कोणता ग्रुप जिंकला, कोण हरलं या चर्चा करत राहिलेत. आजचा क्षण पुन्हा सांगतो.
राजकारणात कायमस्वरूपी वैर नसतं, कायमस्वरूपी हितसंबंध असतात आणि विकासाच्या राजकारणात शत्रूला गाफील ठेवून या चाली खेळाव्या लागतात. आमदार निलेश राणे आणि आमदार रवींद्र चव्हाण यांची गळाभेट ही महायुतीसाठी सकारात्मक घडामोड असली तरी स्थानिक पातळीवरील नुकसानकारी राजकारणाचं सत्य झाकता येणारी नाहीये. महायुती मजबूत व्हायची असेल तर वरिष्ठांमध्ये मैत्री पुरेशी नाहीये. स्थानिक पातळीवर देखील स्वार्थी कारस्थानांची साफसफाई होणं गरजेचं आहे. आणि आज जर हे विंचू ठेचले नाहीत तर पुढच्या निवडणुकीत कानानं पाहिलेला, बरं का, कानानं म्हणतोय, कानानं, डोळ्याने नव्हे, तर त्या कानानं पाहिलेल्या हिरव्या पिशव्या आपल्याच माणसांच्या घरात दिसायला वेळ लागणार नाही. तुर्तासाच्या बॉलिवूडमध्ये इथं सोडतो. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.